तर इथे मी भिजवलेले चणे आणि मटकी म्हणजे मटकी जास्त आहे आणि हे मी मस्त असं कुकरला लावून घेतलं आहे, एकच शिट्टी घेतली आहे आणि याच्यात खोबरा थोडासा आणि कांदा भाजून घेतला आहे आणि आता त्याची आपण पेस्ट बनवणार आहोत। तर पेस्ट बनवून घेते आणि त्यानंतर मी लसूण आणि अद्रक थोडंसंच घेऊन त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि पेस्ट बनवून छानपैकी आणि टमॅटोची प्युरी बनवून घेणार आहोत। तर कृतीकडे वळूयात। तर इथे मी तेल घेतलं आहे, तेल थोडंसंच घ्यायचं आहे। थोड्याशा तेलामध्ये मिसळ कशी बनवायची ते तुम्हाला दाखवणार आहे मी। तर मी हे पेस्ट टाकून घेते। तर काय झालं होतं, मी मिसळची व्हिडिओच बनवणार नव्हती कारण मला वाटलं कॉमनच आहे, सर्वजणच बनवतात त्यामुळे। तर इथे कढीपत्ता टाकून घेतला आहे। तर काय झालं, मी मिसळची रेसिपीज बनवली नव्हती। म्हटलं चल सिम्पल तर आहे, सर्वांनाच माहिती आहे, तर काय बनवायचं। तर इथे मी आता टमॅटो ॲड करून घेते आणि तर एक मुलगी आली आमच्याच बाजूची, म्हणजे लग्न झालेलं आहे हा मुलगी म्हटली म्हणून। तर ती मला विचारत होती की ती हिंदी आहे म्हणजे गुजराती समजा। तर ती मला मिसळची रेसिपी विचारत होती। तर कसं झालं, मला हिंदी जमत नाही जास्त आणि ती मला विचारते तरी मी ट्राय करून आपलं सांगितलं। तर इथे बघा ना तरी किती सुटले, आपण विषय तो पण सांगते, मी स्टोरी सांगते त्याच्यामुळे का विषय बनवलं म्हणून पण सांगते आणि रेसिपी पण सांगते ना। तर इथे मी मिरची पावडर घेणार आहे एव्हरेजची, अकॉर्डिंग टू टेस्ट। तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तर जास्त टाका आणि हळद टाकून घेते। मस्त असं तरी सुटू द्यायची आपल्याला। तुम्ही ना थोडंसं म्हणजे ना अर्धा चमचा थोडासाच शुगर टाकायची, साखर, त्याने खूप छान तरी येते, जास्तीत जास्त तरी येते। तर झाकून ठेवूया। झाकल्यानंतर तुम्ही बघा किती छान असं तरी सुटले आहे। तर ती कशी बोलते, मला मिसळची रेसिपी सांग। हाच मसाला तिला सांगितला होता, सुहाना मसाला। तर तिच्यासाठीच ही रेसिपी बनवली होती मी। तर मला काय हिंदी जमत नव्हतं आणि ती मला सारखी तरी ट्राय करून मी सांगितलं। तर ती म्हणते की असं तसं। तर म्हटले थांब तुला व्हिडिओज बनवून सांगते म्हणजे तुला कळेल। तर तिच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता। आता ही मटकी मी टाकून घेते आणि मला वाटतं की आपल्या मराठी माणसांना तर म्हणजे सर्वांनाच आजकाल मिसळ वगैरे येते, पण असतात असे की ज्यांना मिसळ खायची माहिती आहे, म्हणजे नाही का हॉटेल वगैरेमध्ये, पण अशी बनवतात कसं तेच नेमकं माहिती नाही। तर इथे मी पाणी पण ॲड करून घेते आणि ते चिंचाचं पाणी, भिजवलेली चिंच आहे ना त्याचं पाणी ॲड करून घेते। त्याने खूप छान अशी चिंचामुळे फ्लेवर येतो। तुम्ही नक्की ट्राय करून पहा। आणि याच्यात मी कोथिंबीर ॲड केली आहे। तर तिला पण ही रेसिपी खूप आवडली, तिने बनवून पण बघितली आणि तिला कसं कमेंट वगैरे करता येत नाही ना, तर ती अशी समोरून येऊनच म्हटली की अच्छा बनाया था भाभी, बहुत अच्छा बनाया था ऐसा। तर मी